So let's start with new concept, that is pure virtual function. So what is meant by pure virtual function? Okay, basically we have studied just a virtual function. Now what is meant by pure virtual function? Means what? Pure virtual functions means virtual function is only declared in the base class, not defined in the base class. That virtual function is called as pure virtual function. Means what? Suppose this is a class A. In this class A, suppose show function is there. Void show. This is the function, and this function is a virtual function. Right? Keyword virtual. Then that function show becomes virtual. Now there is no body or not defined. Okay, it only declared and initialized to 0. So virtual void show equal to 0. This is syntax for pure virtual class. So now A class, in the A class show method is present, and this show method is a virtual function. Show function is a virtual function, and it is not having body, or that virtual function is not defined in that class, only declared and initialized to 0. Okay, it is equal to 0. It is only the syntax for pure virtual function. So this function now not a virtual function, it is a function called as a pure virtual function. So what is the use of pure virtual function? बघा, pure virtual function असेल तर एक कन्सेप्ट येतो की प्युअर व्हर्च्युअल फंक्शन क्लास A पासून जे क्लास डिराइव्ह होतील त्या क्लासनी काय केलं पाहिजे? मस्ट, काय म्हणते बघा, मस्ट व्हर्च्युअल फंक्शन काय केलं पाहिजे? डिफाइन केलं पाहिजे. मस्ट काय केलं पाहिजे? डिफाइन केलं पाहिजे. अदरवाइज डिराइव्ड क्लास काय होतात? ॲब्स्ट्रॅक्ट होतात. आता ॲब्स्ट्रॅक्ट क्लास म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय द ॲब्स्ट्रॅक्ट क्लास? There are two types of classes, abstract class and concrete classes. What is abstract class? The classes whose objects cannot be created, that classes are called as abstract class. And concrete classes, we can create the object of that classes, so that classes are called as concrete classes. So these are two types of classes. कळतंय का? concrete classes म्हणजे असे क्लासेस की ज्या क्लासेसचे ऑब्जेक्ट्स तयार करता येतात, आणि abstract classes म्हणजे असे क्लासेस की ज्या क्लासेसचे ऑब्जेक्ट्स तयार करता येत नाही. बघा, मी मागं पण सांगितलं इनहेरिटन्स मध्ये सपोज A is a class, from A B class is derived, from B C class is derived. Okay, so this type of inheritance is called as multi level inheritance. In that A is a base class, grandparent, B parent, C child, like that. So आता बघा रिअल लाईफ मध्ये पण आता कुणाचे ऑब्जेक्ट्स तयार करता येत नाहीत? बेस क्लासचे. म्हणून मोस्टली बेस क्लासेस, ऑलमोस्ट ऑल बेस क्लासेस आर ॲब्स्ट्रॅक्ट. पण रिअल लाईफ मध्ये तसं असतं का रे? असं पण आपण ऐकतो. ठीक आहे, ज्यांचं वय झालेलं आहे, मोठे ग्रँड पॅरेंट, त्यांना पॅरेंट चाइल्ड होत नाही असं आपण म्हणतो. बघा कन्सेप्ट लक्षात, चाइल्ड होत नाही म्हणतो. पण असं पण काही नाही. तुम्ही ऐकत असाल 60 वर्षाच्या आजी आजोबांना काय झालं? बाळ झालं. ऐकता? म्हणजे तो आहे का प्युअर ॲब्स्ट्रॅक्ट होता का? बघा, ॲब्स्ट्रॅक्ट क्लास आणि प्युअर आपण म्हणतो बेस क्लासेस आर ॲब्स्ट्रॅक्ट वर. पण सी मध्ये सुद्धा सपोज ए बी सी क्लासेस केले तर ए चा आपण ऑब्जेक्ट तयार करत नाही का? करता येऊ शकतो. पण आपण कुणाचे तयार करतो? सी क्लासचे. पण करता येत नाही का ए क्लासचा? येतो. सिंटॅक्टिकली काही एरर येते का? नाही. सिंटॅक्टिकली एरर सुद्धा येत नाही. लक्षात येते का? बघा, सिंटॅक्टिकली एरर येते का? नाही. पण जर एखाद्या क्लासमध्ये एखादं फंक्शन प्युअर व्हर्च्युअल फंक्शन असेल तर क्लास ए काय होतो? प्युअर ॲब्स्ट्रॅक्ट क्लास. ॲब्स्ट्रॅक्ट क्लास कळला? ॲब्स्ट्रॅक्ट क्लास म्हणजे ज्या क्लासचे ऑब्जेक्ट तयार करता येत नाही. रिअल लाईफ मध्ये जे बेस क्लास असतात त्यांना आपण काय म्हणतो? ॲब्स्ट्रॅक्ट क्लास म्हणतो. पण ते असतात का? प्युअर ॲब्स्ट्रॅक्ट असतात का? सांगता येत नाही. आपण तयार करत नाही, पण होऊ शकतात का ऑब्जेक्ट्स ए क्लासचे? होऊ शकतात, पण कधी होतच नाही. जेव्हा एखाद्या क्लासमध्ये आपण काय करतो? एखादं फंक्शन प्युअर व्हर्च्युअल फंक्शन म्हणून डिक्लेअर करतो, तेव्हा मात्र ए क्लासचे ऑब्जेक्ट्स तयार करता येत नाही. इट गिव्स यू सिंटॅक्टिकल एरर. That class is called as
प्युअर ॲबस्ट्रॅक्ट क्लास. समजते का? कन्सेप्ट लक्षात ठेवा. जसं आपण नसबंदी केली, तुम्हाला माहित असेल, तर नसबंदी केल्यानंतर काय होतं, त्या क्लासचे ऑब्जेक्ट्स तयार होणार नाहीत. दॅट इज कॉल्ड एज प्युअर ॲबस्ट्रॅक्ट क्लास. समजते का? ॲबस्ट्रॅक्ट क्लास अँड प्युअर ॲबस्ट्रॅक्ट क्लास. सिमिलरली व्हर्च्युअल फंक्शन अँड प्युअर व्हर्च्युअल फंक्शन. दिस इज अ प्युअर व्हर्च्युअल फंक्शन. ओके, pure virtual function, there is no definition to the pure virtual function, only declaration. And what is the syntax? Pure virtual and is equal to 0. आता एम काय आहे, हा पब्लिक सेक्शन मध्ये व्हर्च्युअल फंक्शन. हे जर सपोज क्लास बी मध्ये, क्लास बी कोलन पब्लिकली फ्रॉम ए, so what happens, this show function inherited into class b. बरोबर आहे का? आणि ते तसंच येणार. जर तुम्ही शो मेथड ह्या डिफाइन नाही केली बी क्लास मध्ये, तर बी क्लास सुद्धा कसला होणार, प्युअर ॲबस्ट्रॅक्ट क्लास. म्हणून प्युअर व्हर्च्युअल फंक्शन जेव्हा असतं तेव्हा प्युअर व्हर्च्युअल फंक्शन मस्ट काय केलं जातं, डिफाइंड इन द डिराइव्ड क्लासेस. मस्ट आहे, अदरवाइज डिराइव्ड क्लासेस also becomes abstract classes, pure abstract classes. We cannot create the objects of B class. Okay, understood the concept of virtual function and pure virtual function, abstract class and pure abstract class. Clear? आता बघा, हे कधी करतात की व्हर्च्युअल फंक्शन abstract कधी लिहायचं, बऱ्याच वेळा. फॉर एक्झाम्पल, this is a class Polygon. This is a class. From Polygon we have to derive two other classes. For example, rectangle and another one is triangle. बघा, rectangle and triangle. आता आपला एम काय आहे की मस्ट इन रेक्टँगल ट्रायंगल काय असलं पाहिजे, एरियाचं फंक्शन असलं पाहिजे. हे दोन्ही क्लासेस काय कॅल्क्युलेट करायला पाहिजेत, एरिया ऑफ रेक्टँगल, इतर एरिया ऑफ रेक्टँगल, आणि ह्या क्लास मध्ये काय केलं पाहिजे, एरियाज फंक्शन, बट इट कॅल्क्युलेट द एरिया ऑफ ट्रायंगल. So what is minimum requirement of data members? रेक्टँगल असेल किंवा ट्रायंगल असेल तर काय पाहिजे मला माहित, बेस आणि हाईट. बरोबर आहे? आता रेक्टँगल मध्ये सुद्धा हे बेस आणि हाईट. We can calculate the area of rectangle or triangle, but formula is different. Okay, रेक्टँगल असेल तर डेफिनेशन मध्ये काय आलं पाहिजे, त्याच्या एरियाच्या बेस मल्टिप्लाय बाय हाईट. आणि जर ट्रायंगल असेल तर 1/2 बेस इनटू हाईट. क्लियर? बेस इनटू हाईट. मग ह्या दोन फंक्शन रेक्टँगल मध्ये वेगळा असणार आहे, ट्रायंगल मध्ये पण सेम नेम, हॅविंग सेम नेम ॲज दॅट ऑफ द म्हणजे पॉलिगॉन. आणि पॉलिगॉन मध्ये आपण काय करणार आहे, एक मेथड घेणार, ती काय करणार, बेस आणि हाईट इनिशियलाइज करण्यासाठी असेल. आणि दुसरी मेथड कुठली असेल, प्युअर ॲबस्ट्रॅक्ट प्युअर व्हर्च्युअल फंक्शन. प्युअर व्हर्च्युअल फंक्शन दिल्यामुळे काय होणार आहे, मस्ट रेक्टँगल नं पण काय केलं पाहिजे, डिफाइंड एरिया फंक्शन, आणि ट्रायंगल नं सुद्धा काय केलं पाहिजे, मस्ट डिफाइंड द एरिया फंक्शन. हे मस्ट होतं, अदरवाइज बोथ क्लासेस नाउ बिकम्स ॲबस्ट्रॅक्ट क्लासेस. समजते का कन्सेप्ट? म्हणून प्युअर व्हर्च्युअल फंक्शन कधी देतात की डिझायनर जेव्हा डिझाइन करत असतो हायर लेवलला, प्रोजेक्ट डिझाइन करायचा आहे मला, तेव्हा प्रोजेक्ट डिझाइन करताना डिझायनर काय करतो, काही डिसिजन घेतो की मस्ट हे जे क्लासेस आहेत, ट्रायंगल असेल रेक्टँगल असेल, मस्ट हॅव द एरिया फंक्शन कंपल्सरी. एव्हरी दॅट क्लास हॅविंग द एरिया फंक्शन कंपल्सरी. मग कंपल्सरी लिहायचं आहे हे करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तो कशात केला पाहिजे, मेक एरिया फंक्शन ॲज अ प्युअर व्हर्च्युअल फंक्शन इन द पॉलिगॉन फंक्शन. आणि लक्षात, जर तुम्ही इथं व्हर्च्युअल केलं, प्युअर व्हर्च्युअल, तर ह्यांना काय करायचं आहे, कंपल्सरी ते इम्प्लिमेंट करायचंच आहे. Otherwise that class become abstract. We cannot create the object of that this child classes. Otherwise, child become itself abstract. Otherwise, if we don't implement the pure virtual function. Understood? Okay. तर ह्यासाठी प्युअर व्हर्च्युअल फंक्शन टाकतात आणि ते कशात लिहितात, बेस क्लास मध्ये. म्हणून जे काही डिराइव्ड क्लास असतील त्यांनी मस्ट ते इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. क्लियर? व्हॉट इज द सिंटॅक्स ऑफ व्हर्च्युअल प्युअर व्हर्च्युअल फंक्शन? What is the pure abstract class and what is the abstract class? Clear? So today we will stop here.